नमस्कार. स्टँडर्ड 9th मॅथमॅटिक्स पार्ट 2 जॉमेट्री. फर्स्ट चॅप्टर आपला चालू आहे बेसिक्स कन्सेप्ट्स इन जॉमेट्री, भूमितीतील मूलभूत संबोध. मागील व्हिडिओमध्ये आपण काही बेसिक कन्सेप्ट पाहिलेले आहेत. 4 कन्सेप्ट आपण पाहिलेले आहेत. ते कोणते पाहिलेत तेही सांगतो तुम्हाला, आणि पुढचे राहिलेले कन्सेप्ट आपण या ठिकाणी पाहू. तर मागील व्हिडिओमध्ये आपण लाईन सेगमेंट म्हणजे काय ते पाहिलेलं आहे. रे ए बी ते पण आपण पाहून झालेलं आहे. लाईन ए बी झालेलं आहे आपलं. कॉन्ग्रुएंट सेगमेंट्स झाले. आज आपल्याला त्या पुढचं प्रॉपर्टीज ऑफ कॉन्ग्रुएंट सेगमेंट्स, त्या प्रॉपर्टीज कोणते आहेत ते आपल्याला पाहिजे. मिड पॉइंट ऑफ सेगमेंट पाहिजे, कंपॅरिझन ऑफ सेगमेंट्स पाहिजे, परपेंडिक्युलरिटी ऑफ सेगमेंट और रेज, आणि शेवटचं डिस्टन्स ऑफ अ पॉइंट फ्रॉम अ लाईन. या गोष्टींचा विचार आज आपल्याला करायचा आहे. त्यातलं पहिलं प्रॉपर्टीज ऑफ कॉन्ग्रुएंट सेगमेंट. प्रॉपर्टीज ऑफ कॉन्ग्रुएंट सेगमेंट लक्ष द्या. 3 प्रॉपर्टीज आहेत. एकरूप रेषाखंडाचे गुणधर्म, 3 गुणधर्म आहेत. पहिली जी प्रॉपर्टी आहे तिला रिफ्लेक्सिव्हिटी असं म्हटलं जातं. का म्हटलं जातं? रिफ्लेक्सिव्हिटी. each and every segment congruent itself. प्रत्येक रेषाखंड स्वतःशी एक रूप असतो. बघा, तुम्ही आरशापुढे उभे राहिले, आरशापुढे तुमचीच प्रतिमा दिसणार आहे. म्हणजे तुम्ही आणि आरशातली प्रतिमा एकमेकाशी कशी असणार आहे? एक रूप असणार आहे. बरोबर आहे. तसंच या ठिकाणी each and every segment congruent itself. म्हणजे सेगमेंट ए बी कॉन्ग्रुएंट सेगमेंट ए बी, सेगमेंट ए बी कॉन्ग्रुएंट सेगमेंट ए बी. ए बी हा रेषाखंड स्वतःशी कॉन्ग्रुएंट असतो. सेकंड प्रॉपर्टी सिमेट्री. सिमेट्री म्हणजे काय? तर एक दुसरीशी कॉन्ग्रुएंट असेल तर दुसरी सुद्धा पहिलीशी कशी असते? कॉन्ग्रुएंट. वन सेगमेंट इज कॉन्ग्रुएंट टू द सेकंड सेगमेंट, then second segment is also congruent to the first segment. That is segment AB. If segment AB congruent to segment CD, then segment CD is also congruent to segment AB. AB ही CD शी कॉन्ग्रुएंट असेल तर CD सुद्धा AB शी काय असते? कॉन्ग्रुएंट असते. हे आपण सेकंड प्रॉपर्टी सिमेट्री म्हणतात. थर्ड प्रॉपर्टी ट्रान्झिटिव्हिटी. थर्ड प्रॉपर्टी काय आहे? ट्रान्झिटिव्हिटी. ते आपल्याला पाहिजे. इफ फर्स्ट सेगमेंट इज कॉन्ग्रुएंट टू द सेकंड सेगमेंट and second segment is congruent to the third segment, then first segment and third segment is also congruent. पहिला रेषाखंड हा दुसऱ्या रेषाखंडाची जर एकरूप असेल आणि दुसरा जर तिसऱ्याशी एकरूप असेल तर पहिला आणि तिसरा सुद्धा कसा असतो? एकरूप असतो. इफ सेगमेंट ए बी कॉन्ग्रुएंट सेगमेंट सी डी and segment CD congruent segment EF, then segment AB congruent segment EF. आहे का? या झाल्या प्रॉपर्टीज ऑफ कॉन्ग्रुएंट सेगमेंट. नेक्स्ट कन्सेप्ट बघा. पुढचा कन्सेप्ट काय? मिड पॉइंट ऑफ सेगमेंट. मिड पॉइंट ऑफ सेगमेंट. मिड पॉइंट्स नाही, मिड पॉइंट एकच असते. एकच मिड पॉइंट. मिड पॉइंट ऑफ सेगमेंट्स. बघू. सपोज दिस इज अ सेगमेंट
नेम ऑफ दिस सेगमेंट इज सेगमेंट ए बी. ही सेगमेंट ए बी. या सेगमेंट मध्ये समजा m is a point on this segment AB. या AB वर एक m पॉइंट such that तो असा आहे की this m is divide this segment in two congruent parts. AB या रेषाखंडावर m हा एक असा बिंदू आहे की तो या AB च दोन समान भागात एकरूप भागात विभाजन करतो. म्हणजे काय रे, AM आणि MB हे कॉन्ग्रुएंट असते. हे कॉन्ग्रुएंट आयडेंटिकल साइडने दाखवतो. हे कॉन्ग्रुएंट. ॲट दॅट टाइम दिस पॉइंट M इज कॉल्ड एज द midpoint of segment AB. समजतं? हा AB ही सेगमेंट आहे, रेषाखंड. M हा एक त्याच्यावरचा पॉइंट आहे. तो असा आहे की M मुळे ज्या AB चे दोन पार्ट झालेत AM आणि BM हे एकरूप होत असतील तर या M पॉइंटला काय म्हणायचं, मिड पॉइंट ऑफ सेगमेंट AB म्हणजे रेषाखंड AB चा मध्यबिंदू असे म्हणतात. बघा या ठिकाणी काय म्हटलं ना, if AMB, M is lies in between A and B and segment AM congruent segment MB. हा AM आणि MB कसे आहे, congruent. Then M is called the midpoint of segment AB. तेच मी सांगितलं, फक्त वेगळ्या भाषेत. बरोबर. एव्हरी सेगमेंट हॅज वन अँड ओनली वन मिडपॉइंट. प्रत्येक रेषाखंडाला एक आणि एकच मध्यबिंदू असतो. एकापेक्षा जास्त मध्यबिंदू नसतात. समजलंय? याला म्हणतात मिड पॉइंट ऑफ सेगमेंट. म्हणजे ह्या M बिंदू पॉइंट मुळे AB चे दोन पार्ट झाले. त्यातला AM आणि M. हा AM हा AB च्या हाफ पार्ट असतो. AB च्या अर्धा असतो. म्हणजे AM इक्वल टू MB इज इक्वल टू 1/2 इंटू AB. लक्षात. किंवा AB इज इक्वल टू 2 इंटू AM म्हणा किंवा 2 इंटू BM म्हटलं तरी चालेल. समजले? नेक्स्ट पॉइंट पहा, कंपॅरिझन ऑफ सेगमेंट्स. कंपॅरिझन म्हणजे तुलना. कुणाची? सेगमेंट्सची, म्हणजे रेषाखंडांची तुलना. तुलना म्हणजे काय? कंपॅरिझन म्हणजे काय? लहान मोठेपणा ठरवायचं. लहान मोठेपणा ठरवायचं. लार्जर सेगमेंट कोणती, स्मॉलर सेगमेंट कोणती. लक्षात. लेस दॅन अँड ग्रेटर दॅन. त्याचा उपयोग या ठिकाणी करायचा आहे. लक्ष द्यायचं. Suppose this is a segment AB and this is another segment CD. ही सेगमेंट CD ही दुसरी सेगमेंट. या दोन सेगमेंट मध्ये आपल्याला काय सांगतो, याची लेंथ मोजा. लेंथ ऑफ सेगमेंट AB आणि लेंथ ऑफ सेगमेंट CD. लेंथ ऑफ सेगमेंट AB is less than length of segment CD, then segment AB is smaller segment than segment CD. हेच कसे लिहिले पहा. If length of segment AB is less than the length of segment CD, AB या रेषाखंडाची लांबी ही CD या रेषाखंडाच्या लांबीपेक्षा कमी असेल, लहान असेल, तर इट इज रिटन ॲज, कसं लिहितात, सेगमेंट AB इज लेस दॅन सेगमेंट CD. सेगमेंट AB ही सेगमेंट CD पेक्षा कशा लहान आहे. त्याचं उलट लिहू शकतो. AB ही CD पेक्षा लहान आहे. याचा अर्थ CD ही AB पेक्षा कशी असते,
मोठी, म्हणजे सेगमेंट ए बी लेस दॅन सेगमेंट सी डी, और सेगमेंट सी डी इज ग्रेटर दॅन सेगमेंट ए बी. सी डी ही ए बी पेक्षा मोठी असते. समजलं? कंपॅरिझन ऑफ सेगमेंट डिपेंड अपॉन देअर लेंथ. म्हणजे या ठिकाणी त्या दोन सेगमेंटचे कंपॅरिझन, लहान कोण, मोठी कोण, ग्रेटर कोण, लेस दॅन कोण, हे आपण कशावरून ठरतो? त्यांच्या लेंथवरून, त्यांच्या लांबीवरून. समजते? समजते का सगळ्यांना? बघा, हे पॉइंट महत्वाचे आहेत, सगळ्यांनी समजावून घ्या. ज्या रेषाखंडाची लांबी लहान, तो रेषाखंड लहान. कुणापेक्षा? कुणाशी तर तुलना करावी लागेल ना. म्हणून या ठिकाणी हे दोन आहेत. एकटाच काढल्यावर तुलना होते का त्याची? कुणाशी? कुणाशी लहान आहे किंवा मोठा म्हणल्यावर दोन घ्यावे लागते. ए बी आहे सी डी पेक्षा लहान. का? तर ए बी ची लांबी सी डी पेक्षा लहान आहे, म्हणून ए बी हा सी डी पेक्षा लहान. सी डी ची लांबी ए बी पेक्षा जास्त आहे, म्हणून सी डी हा ए बी पेक्षा मोठा. ए बी इज लेस दॅन सेगमेंट ए बी लेस दॅन सेगमेंट सी डी, and segment CD is greater than segment AB. Next point, perpendicularity of segments or rays. दोन सेगमेंट आहेत, त्यांची परपेंडिक्युलॅरिटी आपल्याला पाहिजे. म्हणजे ते दोन एकमेकाशी लंब आहेत, कसे असतात ते पाहिजे. Suppose this is a segment. Name of that segment is segment AB. And here, suppose this is extend on the right hand side and also left hand side. At that time we get here, this is a line AB. ती उजवीकडे वाढवली आणि डावीकडे पण वाढवली, त्यावेळेस आम्हाला काय मिळाली? लाईन ए बी मिळते. Suppose here this is another line, this is a segment and this is a line, this segment and this line. या ठिकाणी एक अँगल करतात. कोणता अँगल करतात? राईट अँगल करतात. काय करतात? राईट अँगल करतात. कोणत्याही लाईन, ही लाईन आहे सी डी, सेगमेंट ए बी किंवा लाईन ए बी घ्या, दोन्ही पूर्ण घेतली तर, आणि ही लाईन सी डी, त्या दोघी एकमेकीशी या ठिकाणी राईट अँगल करतात. राईट अँगल, राईट अँगल अशा चिन्हाने दाखवतात. त्यावेळेस ही सेगमेंट ए बी and this line both are perpendicular to each other. ते दोघी एकमेकींना काय करत असतात? लंब असतात असं म्हणतात. किंवा असं म्हणा, रे ए बी आणि ही लाईन, हे दोघे सुद्धा एकमेकींशी परपेंडिक्युलर आहे असं म्हटलं जातं. सेगमेंट ए बी आणि लाईन सी डी, हे दोघं सुद्धा एकमेकींशी परपेंडिक्युलर आहे असं म्हटलं जातं. लिहिले कसं बघा. इफ द लाईन्स कंटेनिंग टू सेगमेंट्स, बघा, एक ही लाईन कंटेनिंग टू सेगमेंट्स, दोन सेगमेंट असतील किंवा दोन रेज असतील. टू सेगमेंट्स, टू रेज और रे अँड सेगमेंट आर परपेंडिक्युलर टू ईच अदर. एकमेकांना परपेंडिक्युलर असतील ही सेगमेंट आणि लाईन किंवा रे आणि लाईन, तेव्हा ही पूर्ण लाईन आणि ही पूर्ण लाईन सुद्धा काय असते? परपेंडिक्युलर. other than two segments, two rays or the segment and the ray are said to be perpendicular to each other. त्यावेळेस एकमेकांना काय असतात? परपेंडिक्युलर असतात. In the figure, या फिगर मध्ये सेगमेंट ए बी परपेंडिक्युलर लाईन सी डी, परपेंडिक्युलर लाईन सी, सेगमेंट ए बी
आणि लाईन CD काय आहे, परपेंडिक्युलर. असं लिहा किंवा उलट लिहा, दुसरं लिहा. सेगमेंट AB परपेंडिक्युलर रे CD म्हटलं तरी चालेल. सीच्या वरचा पार्ट सोडून दिला, सी पासून खालचा पार्ट कन्सिडर केला तर रे CD असं देखील म्हटलं तरी चालेल. समजले? तर ही परपेंडिक्युलरिटी ऑफ सेगमेंट और रेज हा पार्ट आपण, हा पॉइंट आपण पाहिला. And next and last point, that is the distance of a point from a line. एक पॉइंट आहे त्याचं डिस्टन्स कुठून, रेषेपासून, लाईन पासून. पहा, सपोज दिस इज अ लाईन. नेम ऑफ दिस लाईन इज लाईन AB. And consider here this is a point which is outside of line. Name of that point is a point C. Is the point is outside of this line. If we here draw CD perpendicular CD on line AB, segment CD परपेंडिक्युलर लाईन AB जर आम्ही ड्रॉ केली तर हे परपेंडिक्युलर डिस्टन्स जे असतं CD, लेंथ ऑफ CD, ते लेंथ ऑफ CD चे जे लेंथ असते तेच ह्या C पॉइंट आणि लाईन AB या दोघांमधलं काय असतं, डिस्टन्स असतं. म्हणजेच काय रे, C is the point, D is also point on the line AB. D is the point on line AB. Here distance between point C and D, that is the distance between point C and D, is the length of CD. And this length of CD is the distance of point C from line AB. म्हणजे त्या C बिंदूचं लाईन AB, रेषा AB पासूनचं अंतर म्हणजे काय असतं, हे परपेंडिक्युलर डिस्टन्स असतं त्या दोन पॉइंट मधलं. लिहू आपण बाजूला. इफ द सेगमेंट CD perpendicular line AB and the point D lies on line AB, D हा line AB, then the length of segment CD is called the distance of point C from line A. समजले? पुढं, the point D is called the foot of the perpendicular. हा जो परपेंडिक्युलर काढलाय ना त्याचा हा फुट ऑफ दी परपेंडिक्युलर, लंबपाद मराठीमध्ये त्याला लंबपाद असं. हा फुट ऑफ दी परपेंडिक्युलर, त्याचा पाया आहे ना, बेस आहे. पण या डीला काय म्हणतात, फुट ऑफ दी परपेंडिक्युलर, मराठीमध्ये लंबपाद असं म्हटलं. इफ लेंथ ऑफ CD इज A, स्मॉल A लेटरने दाखव, then the point C is at a distance of A from line A. जर हे CD ची लांबी जर स्मॉल A दाखवली तर हा C हा बिंदू AB पासून A अंतरावर आहे असं म्हटलं जातं. समजले सगळ्यांना? काय अडचण नाही. किती पॉइंट पाहिले आपण? 9 पॉइंट. त्यातले 4 आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले होते. राहिलेले 5 कन्सेप्ट आज आपण पाहिलेले आहेत. अशा रीतीने हे 9 कन्सेप्ट झालेले आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण यांचा वापर करून प्रॅक्टिस सेट 1.2 मधील उदाहरणे आपण सोडवणार आहोत. प्रॅक्टिस सेट 1.2. तोपर्यंत या व्हिडिओंना पुन्हा पुन्हा पहा, व्हिडिओंना पुन्हा पुन्हा पहा, त्याचा सराव करा. मध्येच या ठिकाणी पॉज करून प्ले करून नीट समजेपर्यंत त्याचं काय करा, वाचन करा आणि यांचा वापर करून समजावून घ्या. आणि यांचा वापर करून आपण पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सॉल्व करू. तर ही व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा, व्हिडिओना लाईक करा
आणि व्हिडिओना इतर विद्यार्थ्यांना शेअर करा आणि स्टँडअप मॅथ्स बाय सुरेश शिंदे या चॅनलला सबस्क्राईब करा.